नगर न्यूज 24 प्रतिबिंब जनमानसांचे। आणि आता सुद्धा आरक्षण काय ते आरक्षणावर आपण फिरताय, तर अजूनही हल्ला होण्याची शक्यता आपण व्यक्त केली। बघा, मागे माझ्यावरती दोन वेळा हल्ला झाला हे तुम्ही बघितलं। एक तर तुमच्या सोलापूर जिल्ह्यातच झाला, भला मोठा दगड माझ्या गाडीवरती अचानक टाकला। नंतर दुसरा हल्ला झाला 2 महिन्याच्या गॅपनं, त्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला की दगडफेक, गाडीवरती डंपर घालणं, हे ते सगळे प्रकार। हे का घडतंय? माझं तर वैयक्तिक कुणाशी भांडण नाही। मी जे काम करतोय ते धनगर समाज, भटके समाज आणि बहुजन मायनर समाजासाठी काम करतोय। त्यामुळं आता मी धनगर समाजाची जागर यात्रा काढल्यामुळं प्रस्थापितांना माहीत आहे की या धनगर समाजाची लोकसंख्या फार मोठी आहे। हा जर एकदा जागा झाला तर स्पर्धेमध्ये आपल्या येऊ शकतो, आणि म्हणून हे जर थांबवायचं असेल तर गोपीचंदला थांबवलं पाहिजे। त्यामुळं काही होऊ शकतं म्हणून मी माझ्या भाषणामध्ये बोललो, जरी काही जरी झालं तरी सुद्धा धनगर आरक्षणाची चळवळ ही थांबता कामा नये। जोपर्यंत धनगरांना एसटीचा दाखला मिळत नाही तोपर्यंत कुणीही शांत झोप घेता कामा नये, असं आवाहन मी या सभेतून लोकांना केलंय। नगर न्यूज 24 ला सबस्क्राईब करा।